विश्वसनीय बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री आणि प्रत्येक बातम्यांचा अपडेट मिळवण्यासाठी आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सह्याद्री सुपर फास्ट मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा सुपर फास्ट आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 27 सप्टेंबर 2021 रोजी पंतप्रधान डिजिटल आरोग्य अभियान सुरू करण्याची घोषणा करणार आहेत. PMDHMचे उद्दिष्ट तंत्रज्ञानाद्वारे भारतात आरोग्य सेवा सुधारणे आहे. हेल्थ केअर डेटाच्या चांगल्या प्रवेशासह हे शक्य होणार आहे. हेल्थ ID, डॉक्टर आणि आरोग्य सुविधांसाठी ओळखकर्ता, वैयक्तिक आरोग्य रेकॉर्ड आणि टेलिमेडिसिन आणि ई फार्मसीसह राष्ट्रीय डिजिटल आरोग्य पायाभूत सुविधा तयार करण्याचं उद्दिष्ट या कार्यक्रमात ठेवण्यात आलं आहे. नाशिक महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे नाशिकच्या दौऱ्यावर आहे. यावेळी पत्रकारांनी त्यांना वाढत्या महिला अत्याचारांबद्दल प्रश्न विचारला होता. महिलांवरील अत्याचारांच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे, याला आपली व्यवस्था कारणीभूत आहे. कोणाला कायद्याचा धाक नाही, कोणाला कायद्याची भीती राहिलेली नाही, त्यामुळे शरियत सारखा कायदा आणा, मगच महिलांवर अत्याचार थांबतील. लोकांमध्ये कायद्याचा धाक आणि भीती निर्माण होईल, असं ते म्हणाले. शेतकरी आणि श्रमिकांच्या विरोधी आणि संविधानाच्या चौकटीबाहेर हे सरकार कायदे आणत आहे. देशात महागाई मोठी पसरली असताना सरकार कंपन्यांना फायदा देत आहे. त्या पक्षांना, सत्ताधारींना आगामी 2 राज्यातील निवडणुकीमध्ये विरोध करणार आहे असं सांगत आम्ही त्या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी अमरावती येथे पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. दिंडोरी तालुक्यात नगदी पीक समजले जाणारे टोमॅटो पिकावर सुकाव्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला असून पावसाने उघडीप दिले आहे तरच टोमॅटो पीक टिकेल, नाहीतर खर्च केलेला पैसा सुद्धा पाण्यात जाईल असं शेतकरी वर्गाकडून सांगण्यात येत आहे. टोमॅटो पिकावर सुकाव्याचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला असून चिंतेचं वातावरण पसरलंय. ऊस वाहतूक करणारे शेतकरी ट्रॅक्टर वाहतूक करण्याचं अनुदान वाढवून द्यावं अशी मागणी घेऊन जनशक्ती शेतकरी नेते अतुल खुपसे वाहतूक करणारे 100 शेतकरी घेऊन आज पुणे साखर संकुल येथे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांची भेट घेण्यात आले आहेत. अनुदान वाढवून द्यावं, पेट्रोल डिझेलचे भाव आकाशात भिडले असून वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अनुदानामध्ये वाढ झाली नसून वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा तोटा होत आहे, ही मागणी घेऊन शेतकरी आज साखर संकुल येथे आले आहेत. इथे वेळ झाली अल्पशा विश्रांतीची. आपण पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. पेट्रोल पंप हटाव कृती समिती वर्ध्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ साखळी उपोषण करण्यात आलंय. पोलिसांनी काही आंदोलकांना यावेळी ताब्यात घेतलंय. वर्धा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील पेट्रोल पंप हटविण्यात यावा यासाठी आंबेडकरी अनुयायांनी अनेकदा आंदोलने केली आहेत. कोरोनाच्या परिस्थितीवर पूर्णपणे मात करून सशक्त नाशिक जिल्हा करणे हे आपलं पहिलं उद्दिष्ट असणार आहे. यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांची भूमिका अतिशय महत्त्वाची असेल असं प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. घोटी ग्रामीण रुग्णालय येथे ऑक्सिजन जनरेटर प्लांटच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कोरोना काळात जिल्ह्यातील शाळा बंद असताना विविध गावातील जिल्हा परिषद शाळेत अनेक ठिकाणी चोरी झाल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या घरफोडी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून 3,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक PR पाटील यांनी दिली आहे. डोंबिवलीमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणी मानपाडा पोलिसांनी 29 आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून 26 आरोपींना आतापर्यंत ताब्यात घेतला असून आता
या दोन अल्पवयीन मुले ही शामिल आहेत। पोलिसांनी यापैकी 22 जणांना कल्याण न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने या सर्व आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे। सध्या पोलिसांनी पीडित महिलेकडे पुन्हा चौकशी करून तपास सुरू केले आहे। या तपासामध्ये आणखीन आरोपी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे। पितृपक्षाला सुरुवात होताच भाज्यांचे भाव गगनाला भिडले असून सर्वसामान्य नागरिकांना भाज्या खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे। पावसाअभावी शेतीचं नुकसान झाल्याने भाज्यांची आवक घटली आहे, त्यामुळे भाज्यांचे भाव गगनाला भिडलेत। या सुपरफास्ट लढायामध्ये आपण इथेच थांबतोय। तुम्ही पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री। सह्याद्री सुपरफास्ट मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन। शब्दांचं सामर्थ्य विश्वसनीयतेची उंची न्यूज 24 सह्याद्री।